हिंदू जनजागृती समितीतर्फे आणि अन्य संघटना असे सगळे एकत्रित येऊन हे जे महत्त्वाचे असे विषय आसा त्या विशया संदर्भात डेप्युटी कलेक्टरांकडे निवेदन दिवपाक आयले। एक जे हिंदू जनजागृती समिती जे विषय घेतलेले आसा ह्या विशयी प्लॅस्टर ऑफ पॅरिस ह्या मुर्त्यांचो राष्ट्रध्वज आणि आमचे जे काही गाळ हांगासर आसा तारी कडेन ताचेर क्लिनिंगचो विशय आसा। जे प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्यो मूर्त्यो अनेक वर्षांपासून वापरले वता ताचेर बंदी घालची आणि त्या तरेन सरकारान ती बंदी केल्या, पूण तरी बी असे प्रकार अनेक ठिकाणी आढळतात। तर त्या विशीं हे सातत्यान अनेक ठिकाणी संपूर्ण गोंयभरान हो पाठपुरावो चालू आसा की शासन प्रशासन यंत्रणा ही सतर्कपणे ताचेर लक्ष दवरचें आणि ताची तपासणी करची, जेणे करून ज्या दृश्टीन आमचे पर्यावरण हानी जाता त्या सगळ्या तरेचे जे शाडूच्या मातीचे मूर्त्यो हांकां प्रोत्साहन दिवचे सरकारान आणि हे सातत्यान फुडें चालू दवरचे अशे तरेचे हे प्रयत्न आणि ही मागणी आम्ही हांगासर केल्ली आसा। 15 ऑगस्ट देशाचा स्वातंत्र्य दिन जवळ पोचलेला आहे आणि सरकारनं त्या अगोदर एक निर्णय घेतला आहे की प्लास्टिकच्या पिशव्या ज्या बाजारात विकल्या जातात याच्यावर पूर्णपणे बंदी, परंतु अजूनपर्यंत बंदी कुठेही दिसत नाही। आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आम्ही ते निवेदन उपजिल्हाधिकाऱ्यांना द्यायला आलो आहे की ज्या प्लास्टिकचे झेंडे केले जातात तेवढ्यापर्यंत ठीक आहे, पण नंतर ते झेंडे रस्त्यावर उडवले जातात आणि पायाखाली तुडवले जातात। हा जो प्रकार सातत्याने स्वातंत्र्य मिळाल्यापासून जो चालू आहे तो अजूनपर्यंत बंद होत नाही आणि दरवर्षी आमचं हे निवेदन उपजिल्हाधिकाऱ्याला असते। प्रशासन एक निर्णय घेतं पण त्याची अंमलबजावणी शासन अजिबात करत नाही, कारण शासन आणि प्रशासन यांच्यात मला वाटतं दुही आहे। कारण प्रशासनाने निर्णय घेतलेला शासनानं तो अवलंबला पाहिजे, परंतु ते अजिबात या ठिकाणी होत नाही। त्या दोघांमध्ये शासन आणि प्रशासनामध्ये फरक जाणवतो आणि त्याचा परिणाम आमच्या राष्ट्रध्वजाचा अपमान होतो।